मित्रांनो, या व्हिडिओमध्ये MTSचं हॉल तिकीट कसं डाउनलोड करायचं याची माहिती आपण बघणार आहोत। डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर अशी विंडो तुमच्या समोर ओपन होईल। त्यामध्ये तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे। त्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। जेव्हा तुम्ही प्रोसेस कंप्लीट करता तेव्हा वेबसाईटमध्ये तुमचं लॉग इन होईल आणि अशी विंडो तुमच्या समोर ओपन होईल। आता बऱ्याच लोकांना याच्यामध्ये अडचणी आहेत, इथं तुम्हाला हॉल तिकीट दिसत नाहीये, तर तुम्हाला काय करायचं आहे, याच्यात 3 आडव्या लाईन तुम्हाला दिसत आहेत, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे। इथं डॅशबोर्डचं ऑप्शन तुम्हाला दिसेल, या डॅशबोर्डच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। डॅशबोर्डच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला बघा दिसेल ॲडमिट कार्ड डाउनलोड, ते ॲडमिट कार्ड डाउनलोडवर तुम्हाला क्लिक करायचं आहे। ॲडमिट कार्ड डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर डाउनलोड तुम्हाला ॲडमिट कार्ड करून घ्यायचं आहे। तुमचं ॲडमिट कार्ड तुमच्यासमोर मित्रांनो येऊन जाईल। अशा प्रकारे वेबसाईटहून तुम्ही तुमचं ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता। मित्रांनो, तुम्ही जानेवारीमध्ये होणाऱ्या MTS पोस्टमनची परीक्षा जर देत असाल तर तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे। आपल्याला माहिती आहे तुमची जी परीक्षा होणार आहे ती ऑनलाईन परीक्षा असणार आहे, त्यामुळेच तुमची परीक्षेची जी ऑनलाईन पद्धत आहे ही लक्षात घेऊन आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे महाराष्ट्र पोस्टमन MTS भरती 2020 साठीची ऑनलाईन टेस्ट सिरीज। यामध्ये तुम्हाला 100 रुपयामध्ये 5 पेपर मिळणार आहे। मित्रांनो, फुल सिलेबसचे पेपर असणार आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा परीक्षा द्यायला जाल तशी परीक्षा तुम्ही ऑलरेडी 5 वेळा दिलेली असेल, त्यामुळे एकदा अवश्य तुम्ही या परीक्षेला जॉईन करू शकता, ही टेस्ट सिरीज जॉईन करू शकता। 100 रुपयामध्ये 5 पेपर आहेत। सध्या एक पेपर आपल्या ॲपवर ऑलरेडी अवेलेबल आहे, ते तुम्ही लगेच ॲडमिशन घेऊन सॉल्व्ह करू शकता। लगेच 3-4 दिवसामध्ये सर्व पेपर आम्ही अवेलेबल करून देणार आहोत। यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर प्ले स्टोअरवरून MPSC सरळ सेवा गुरु हे ॲप डाउनलोड करायचं आहे। तिथे पेमेंट करून लगेच तुम्ही टेस्ट सिरीज मित्रांनो सॉल्व्ह करायला सुरुवात करू शकता। याचे लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे MTS पोस्टमन भरती, त्यावर सुद्धा मी याची माहिती टाकलेली आहे। तर तुम्ही परीक्षा देत असाल आगामी काळात तर एक वेळ अवश्य टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा, म्हणजे एकदा तुमची रिव्हिजन सुद्धा चांगल्या प्रकारे होऊन जाईल आणि तुमचा पेपर कसा असणार आहे ऑनलाईन पद्धतीने त्याची सुद्धा तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल, म्हणजे परीक्षेमध्ये यश मिळायला तुम्हाला याची मदत नक्कीच होईल।